बुद्धाचा धर्म दिसला सत्य पथाला एवढ्या गर्जुनिया गुंफिले रथाला एवढ्या गर्जुनिया गुंफिले रथाला राहुल तो झिजला विचार तीर्थाना वंदन भीमासळे या अरहंत तथागताला या अरहंत तथागताला या अरहंत तथागताला म्हणजे आपल्या वडिलांच्या घरी राहत होते तथागत. तथागत म्हणजे जसा बोलेल तसाच चालेल त्यालाच तथागत म्हणतात. तर यावेळी भगवान बुद्ध आपल्या वडिलांच्या घरी होते त्यावेळी बुद्ध व्हायचे होते. त्यावेळी सुद्धा पाण्यासाठीच संघर्ष राहिला होता. पाण्यासाठीच संघर्ष चाललेला होता रोहिणी काठावर. आणि म्हणून तथागत बुद्ध काय सांगतात, पुन्हा
उपदेश गौतमाने केला या जगाला, उपदेश गौतमाने केला या जगाला.